नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना. मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत लग्नाला माझ्या भावाच्या. कुडचुम या ठिकाणी जाणार आहोत आज. तर आम्ही सर्व भावंड आणि बरेच मंडळी आहेत घरातली, सर्व चाललेलो आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला, आम्ही चाललो आहोत. आमचे बंधू आलेत आम्हाला पुढे ड्रॉप करण्यासाठी. आपलं नाव यांना कोण नाही बोलकर बस का बापू भाई आणि आमचे स्वप्नील भाई. चाललो दुकानापर्यंत आणि आमच्यासाठी गाडी येणार आहे पुढे, त्यासाठी प्रोफेशनल रायडर. हो चला चला, आम्ही गावाच्या आलेलो आहे इथपर्यंत. आपण आता जाणार आहोत, तिथे थांबणार आहोत थोडे टाईम. आपली गाडी येईल थोड्या वेळात. चला, आपण आता इथं आलो आहोत, थोड्या टाईम थांबणार आहोत. आपली गाडी येणार आहे आणि आमचे काका आहेत. आणि हे आमचं जनरल स्टोअर आहे, केदारलिंग किराणा जनरल स्टोअर. कधी आला तिथे कोलेवाडी तर आपण इथे भेट देऊ शकता. आपलं हक्काचंच दुकान आहे. काय काय म्हणताय? एकदम फर्स्ट क्लास. बरं आहे ना. ओके. तर थोड्या टाईम आम्ही सर्व जाणार आहोत. इकडे सर्व आमची फॅमिली बसलेली आहे सर्व. आणि आम्ही जाणार आहोत कुडचुम या ठिकाणी लग्नासाठी. व्हिडिओ पुढे सुरू राहीलच आपला. हे आमचे ड्रायव्हर साहेब आहेत. मग अशी 2 व्हीलर होते, आता 4 व्हीलर चालवणार आहेत. प्रगती झाली. हो आमचे चालक आहेत आणि हे आम्हाला घेऊन जाणार आहेत कुडचुम या ठिकाणी. आमच्या 2-3 गाड्या आहेत आणि त्या येत आहेत पालवरतून आणि आम्ही सर्व एकत्र जाणार आहोत. पाहू शकता लग्नाचं वराड आलेलं आहे पालू या गावातून. पाहू शकता समोरून कोकणची लाल परी येत आहे. देवरूप लांजा गाडी जस्ट क्रॉस झाली आपल्या गावातून. चला तर मग आपण गाडीत आहोत आता. आमचे बंधू तेजस शिवाजी धावडे, तेजू दादा चालक आहेत आणि आपण सर्व मिळून चाललो आहोत. भावंड आणि बहिणींसोबत आपण चाललेलो आहोत सर्व एकत्र मिळून. समोर पाहू शकता कोकणचे रस्ते किती विकसित आहेत. खूप छान पद्धतीने रस्त्याचे काम सुरू आहे आणि अशा ह्याच्यामध्ये गाडी चालवणं खूप छान वाटतं. देखो लेकिन ताकरी नगटी समीप लवरा देवोनिया वागरा
गृहयोग से मधुपर्क पूजन करा अंतस्फटा तोगरा दृष्टा दृष्ट भगवरा न करता दोघे करावी उभी स्वातंत्र्य बहुबलबला न करणे सूर्यां सदा मंगल सुभंग तुम्ही जाईते नरहरी पर्यंत घाले कुटी अवतार साच मगतो द्वापारिका आठवा श्रीकृष्ण कलिमागी बौद्ध नवा कलंकी पुढे राहास बरोबर कस्तुरी तिलकल्लवाट पटले वक्षस्थले कौस्तुभम् नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं त्वरितं कण्ठे च मुक्तावली गोपाश्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि शिवमङ्गल गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी जलयु महेंद्र तनया जलमंवती वेदिका शुक्लावेत्रवती दोन आणि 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 मंगलम शुभमंगलम रामो एवढं ना रामाय नमः रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तलय सदा भवतु मे ओ राम मामुद्र शुभमंगल आणि लग्नाची म्हणून इधर शोभे तशी लक्ष्मी चंद्रमा ब्रह्मा अश्वत्थमुखो विषं हरिणं शंखो मुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं या कुंदे या वीणावरदण्डमण्डितकरा या
तेव्हा जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये या ठिकाणी वाढायला सुरुवात झाली. आपण येऊन त्या जेवणाचा लाभ घ्यायचा आहे.